बार्शी एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी काकासाहेब सुलाके यांची आज 135वी जयंती। हा जयंती सोहळा ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे या नगरीचे प्रथम नागरिक माझे सन्मित्र आदरणीय आसिफभाई तांबोळी साहेब, या शहराला एक अत्यंत उपक्रमशील असा अधिकारी लाभला। या जयंती सोहळ्याचे प्रमुख अतिथी आदरणीय बनसोडे साहेब, या संस्थेचे विद्यमान सचिव आदरणीय कवठाळे सर, यासोबतच सर्वच शाखांचे सन्माननीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, माजी विद्यार्थी मित्र हो, आज या जयंतीच्या अनुषंगाने आपण सर्वजण एकत्रित आलोत। या जयंतीच्या अनुषंगाने आदरणीय काकासाहेबांबद्दल मी 2 शब्द बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे। हातात चंद्र होता, डोळ्यात सूर्य होता, हातात चंद्र होता, डोळ्यात सूर्य होता, आभाळ पेलण्याचा माझा प्रयास होता, आभाळ पेलण्याचा माझा प्रयास होता। कवी नितीन केळकर यांच्या या ओळींप्रमाणे कैलासवासी काकासाहेबांनी अविरतपणे समाजी जीवन जगत असताना समाजावर आलेली संकट, त्या संकटाचं आभाळ पेलण्याचं काम काकासाहेबांनी केलं। मित्र हो, केवळ आभाळ पेलण्याचंच काम नव्हे तर त्या आभाळाचं रूपांतर तुमच्या माझ्यासारख्यांच्या हजारोंच्या डोक्यावर छत निर्माण करण्यामध्ये केलं। असं हे असामान्य व्यक्तिमत्व म्हणजेच कैलासवासी काकासाहेब सुलाके। मित्र हो, असं म्हटलं जातं की एखाद्या शहराची उंची ही तिथल्या उंच इमारतीवरून अथवा उंच टावरवरून मोजता येत नसते, तर तिथल्या कर्तृत्ववान माणसांवरून त्या शहराची उंची ठरत असते। ज्यावेळी या बार्शीची उंची मोजली जाईल त्यावेळी त्यापैकी एक उत्तुंग आणि उंच व्यक्तिमत्व म्हणजेच कैलासवासी काकासाहेब सुलाके। मित्रांनो, खरं तर मी आता शब्दप्रयोग केला की ज्यांच्या जयंती निमित्ताने आपण एकत्रित आलोत, त्याहीपेक्षा मला असं म्हणावंसं वाटेल की ज्यांच्यामुळे आपण सर्वजण एकत्रित आलोत असं व्यक्तिमत्व म्हणजेच कैलासवासी काकासाहेब सुलाके होय। मित्रांनो, मी नेहमी सांगतो की एखाद्या चित्रामध्ये महत्त्वाचं काय असतं। एखाद्या चित्रामध्ये रेषा महत्त्वाच्या असतात, आकार महत्त्वाचे असतात, रंग महत्त्वाचे असतात, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं असतं म्हणजे ते चित्र काढण्यासाठी काढलेला पहिला ठिपका, बिंदू, अर्थातच आरंभबिंदू। एखाद्या साहित्यकृतीमध्ये महत्त्वाचं काय असतं। एखाद्या साहित्यकृतीमध्ये व्याकरण महत्त्वाचं असतं, वृत्त महत्त्वाचे असतात, अलंकार महत्त्वाचे असतात, परंतु त्यातील आशय महत्त्वाचा असतो। परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे ते साहित्य सूचणं, अर्थातच त्या साहित्याचा आरंभबिंदू। आम्ही ज्यावेळी या शैक्षणिक संकुलामध्ये येतो त्यावेळेस आम्हाला अभिमानानं आणि कर्तृत्वानं उभारलेल्या या उंच इमारती दिसतात, परंतु त्या इमारती उभारत असताना या ठिकाणी अत्यंत बालपणी संस्कार करणारा शिशुविहार असेल। ज्यावेळी 4थी शिष्यवृत्ती परीक्षा होती त्यावेळेस संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेणारी नवीन मराठी शाळा असेल, इयत्ता 10वीचा निकाल असेल, 12वीचा निकाल असेल, NTS असेल, MTS असेल, स्कॉलरशिप असेल, चित्रकला ग्रेड परीक्षा असतील, या सगळ्याच स्पर्धा परीक्षांचा निकाल लागतो। त्यावेळी लक्ष वेधून घेणारं सुलाके माध्यमिक, उच्च माध्यमिक, हायस्कूल असेल किंवा उपक्रमशीलतेने नावारूपाला आलेलं हे सुलाके इंग्लिश मीडियम स्कूल असेल, या साऱ्याच इमारती आम्ही जेव्हा अभिमानानं पाहतो त्यावेळेस इथला सगळा घटक महत्त्वाचे आहेत, इथले उपक्रम महत्त्वाचे आहेत, इथले कौशल्य महत्त्वाचे आहेत, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचा घटक तो म्हणजे या संस्थेचा आरंभबिंदू अर्थातच कैलासवासी काकासाहेब सुलाके। मित्रांनो, एकदा काकासाहेबांचं पोर्ट्रेट करत असताना माझ्या मनामध्ये विचार आला की काकासाहेब नसते तर। मित्रांनो, एखाद्या सामान्य माणसाचं नसणं हे एखाद्या घराचं नुकसान ठरू शकतं, परंतु एखाद्या असामान्य माणसाचं नसणं हे अनेक पिढ्यांचं नुकसान ठरू शकतं। सामान्य आणि असामान्य या शब्दाचं जर आम्ही निरीक्षण केलं तर आमच्या लक्षात येईल की सामान्य आणि असामान्य शब्दाचं निरीक्षण केल्यावर फरक लक्षात येईल। तो फरक आहे फक्त अ अक्षराचा। ते अक्षर फक्त अ जरी असलं तर त्यामध्ये अथांग अशा गोष्टी सामावलेल्या आहेत। त्या गोष्टी कोणत्या तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे समर्पण, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याग, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे समाजासाठी काहीतरी करण्याची आंतरिक उमाळा, आंतरिक आत्मीयता, आणि या सगळ्याच गोष्टी त्या अ मध्ये सामावलेल्या असतात। म्हणूनच ही माणसं असामान्य अशी असतात। आपण जाणतो की आमच्या देशानं 150 वर्ष पारतंत्र्य भोगलं, सोसलं। या 150 वर्षामध्ये होरपळून निघालेला माणूस आम्ही वाचला। या 150 वर्षाच्या पारतंत्र्यामध्ये होरपळणारी शहरं, गावं आम्ही वाचली।
या 150 वर्षाच्या पारतंत्र्यामध्ये होरपळणारे जिल्हे, राज्य आणि संपूर्ण देश आम्ही वाचला. त्या काळी आमचं हे शहर होरपळत होतं. जशी तुम्हाला आम्हाला स्वप्न पडतात, जशी तुम्ही आम्ही स्वप्न बघतो, साधारणतः संकटाच्या काळातच आम्ही उद्याची सुखाची स्वप्न बघत असतो. मला वाटतंय तुम्हाला आम्हाला जशी स्वप्न पडतात तसंच स्वप्न या शहराला पडलं. ते स्वप्न होतं समृद्धीचं, ते स्वप्न होतं प्रगतीचं, ते स्वप्न होतं परिवर्तनाचं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी 135 वर्षापूर्वी अर्थातच 11 डिसेंबर 1886 रोजी एका माणसाने जन्म घेतला आणि ते व्यक्तिमत्व म्हणजेच कैलासवासी काकासाहेब सुलागे. मित्रांनो, अत्यंत सुसंस्कृत अशा घरामध्ये जन्म घेतला आणि अगदी लहानपणापासूनच या समाजासाठी काहीतरी करण्याची आंतरिक उमाळा त्यांच्या मनामध्ये होता आणि त्यातूनच काकासाहेबांनी या ठिकाणी खूप मोठं कार्य उभा केलं. ज्यावेळी काकासाहेबांनी काय केलं हा प्रश्न पडतो त्यावेळी मला एका जुन्या चित्रपटाचं शीर्षक आठवतं. तो चित्रपट होता रोटी कपडा और मकान. अर्थातच नागरिक शास्त्रामध्ये आम्ही शिकवतो मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या, तर मानवाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा. काकासाहेबांनी या 3 गोष्टींवर समाजासाठी कार्य करण्याचं ठरवलं. अन्नाची गरज भागवायची असेल तर रोजगार उपलब्ध करायला हवा आणि त्याच गरजेतून या बार्शीमध्ये लोकमान्य मिलची स्थापना झाली. खरं तर गिरणगाव म्हणून सोलापूर शहराची ओळख, परंतु सोलापूर शहरानंतर खालोखाल जर गिरणगाव म्हणून कुठली ओळख असेल तर ती बार्शीची. या शहरामध्ये 3 मिल होत्या आणि त्यापैकी लोकमान्य मिल ही काकासाहेबांनी स्थापन केली. काकासाहेबांनी स्थापन कशासाठी केली तर अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला. काकासाहेबांनी ही मिल स्थापन करत असताना संघर्ष सोसला, संघर्ष भोगला आणि उभा केल्यानंतर देखील औद्योगिक मंदीचा संघर्ष भोगत असताना सामान्य माणसाच्या डोक्यावरचं छत जपण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मित्रांनो, हे झालं अन्न. वस्त्राच्या बाबतीत त्या मिलमध्ये वस्त्राची निर्मिती होतच होती, परंतु वस्त्र हा भौतिक अर्थाने न घेता काकासाहेबांनी आम्हाला वस्त्र दिलं शिक्षणाचं, संस्काराचं आणि विचारांचं. आणि त्याच प्रेरणेतून 1918 साली लोकमान्य टिळकांची बार्शीमध्ये सभा झाली आणि लोकमान्य टिळकांच्या विचारांचा पगडा काकासाहेबांवर होता. 1920 साली टिळकांचं निधन झालं आणि 1924 साली टिळकांच्या विचारांनी प्रेरित होऊन काकासाहेबांनी या ठिकाणी बार्शी एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. वाजखेर सरांच्या सिद्धहस्त लेखणीतून अवतरलेलं ध्वजगीत उंच उंच गगन दिसे गरुड काय हा, प्रिय आमच्या शाळेचा ध्वज दिसे पहा. काकासाहेबांच्या विचारांचं प्रतिबिंब या ध्वजगीतामध्ये अवतरलं. काकासाहेबांना वाटत होतं की या ठिकाणी शिकलेला प्रत्येक विद्यार्थी त्याने गरुडासारखी झेप घ्यावी आणि उंच उंच झेप घ्यावी आणि त्याची प्रचिती आपण अनुभवतोय. काकासाहेबांना हे ठाऊक होतं मिलमध्ये ठराविक कामगारांची भूक आपण भागवू शकतो, परंतु त्यांच्या पुढच्या पिढ्यांची जर भूक भागवायची असेल तर शिक्षण एवढं सुंदर माध्यम, शिक्षण एवढा चांगला मार्ग कोणताही नाही. म्हणूनच काकासाहेबांनी बार्शी एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. मित्रांनो, देश स्वतंत्र झाला, त्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि सहकारातून समृद्धीकडे याचा अनुभव आपण घेतला. अनेक जिल्हे समृद्ध झाले, परंतु आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की या सहकाराची मुहूर्तमेढ काकासाहेबांनी स्वातंत्र्यानंतर अवघ्या 2च वर्षात 8 मार्च 1949 रोजी या बार्शीमध्ये मुहूर्तमेढ रोवली, ती देखील भगवंत सहकारी या संस्थेच्या माध्यमातून. खरं तर आताच मी सामान्य आणि असामान्य या गोष्टीचा उल्लेख केला. असामान्यतेचं आणखी एक लक्षण काकासाहेबांच्या अंगी होतं, ते म्हणजे काय, सामान्य माणसं ही नेहमी मी आणि माझं यापुरती मर्यादित राहतात, तर असामान्य माणसं त्याच्या पलीकडे गेलेली असतात. काकासाहेबांना असं कधीच वाटलं नाही की मी स्थापन केलेल्या संस्थाच फक्त मोठ्या व्हाव्यात. काकासाहेबांच्या मनात द्वेष, मत्सर हा कधीच नव्हता. म्हणूनच काकासाहेबांनी स्वतःच्या संस्थेसोबतच या शहरातल्या अनेक संस्थांना समृद्धीसाठी सढळ हाताने मदत केली. आताच कवटाळे सरांनी जो उल्लेख केला की तत्कालीन श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे शिक्षणासाठी या शहरात खूप चांगलं कार्य करत होते, त्यांना त्यांनी सढळ हाताने मदत केली. मित्रांनो, हे उदाहरण पुन्हा एकदा मला का सांगावं असं वाटतंय, तर हाच उदारमतवादी आणि हाच दातृत्वाचा गुण काकासाहेबांच्या पुढच्या पिढीमध्ये देखील आपल्याला दिसतो. 1863 साली भाऊसाहेब साने यांच्या पुढाकारातून बार्शीमध्ये एक वाचनालय उभा केलं
जनरल नेटिव्ह लायब्ररी की ज्याचं आत्ताचं नाव सार्वजनिक वाचनालय आहे आणि त्या वाचनालयाला काकासाहेबांच्या पुढच्या पिढीने म्हणजेच बाळासाहेब सुलाकेंनी 11,000ची मदत दिली आणि त्याच माध्यमातून त्या लायब्ररीमध्ये काकासाहेबांच्या नावाने सभागृह उभारण्यात आलं. मित्रांनो, काकासाहेबांचं हे सगळ्या क्षेत्रातील काम पाहिल्यानंतर मला पाश्चिमात्य कवी विल रामगुलच्या एका कवितेतील प्रसंगाची आठवण येते. पाश्चिमात्य कवी विल रामगुल एका कवितेमध्ये एक प्रसंग चित्रित करतो. प्रसंग अत्यंत साधा आणि सोपा आहे. प्रसंग काय आहे? त्या कवितेमध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती एक पाण्याचा ओढा पार करत असतो. संध्याकाळ झालेली असते आणि तो ओढा पार करत असताना त्याच्या वाट्याला अनेक खास खड्डे येत असतात, अनेक दगडगोटे येत असतात, पाण्याचे छोटे छोटे प्रवाह येत असतात. अशाही वातावरणामध्ये तो माणूस तो ओढा पार करत असतो. पार करताना आलेले अडथळे पार करून तो पलीकडे जातो. त्याच्या मनामध्ये काय विचार येतो कोणाच ठाऊक. तो पुन्हा येतो, पुन्हा तेच अडथळे, पुन्हा तेच दगडगोटे, पुन्हा तेच खास खळगे हे पार करत करत तो परत येतो आणि परत आल्यानंतर त्या ठिकाणी एक पूल बांधण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी एक तरुण हे सगळं बघत असतो, अत्यंत कुत्सितपणे हसतो आणि म्हणतो, बाबा रे, आयुष्याची संध्याकाळ झाली आणि आता हा पूल कशासाठी बांधतोय? मित्रांनो, त्यावेळी त्या वयोवृद्ध व्यक्तीने दिलेलं उत्तर खूप सुंदर होतं. तो म्हणाला की बाबा रे, मला ठाऊक आहे माझ्या आयुष्याची संध्याकाळ झाली, परंतु हा ओढा पार करत असताना आलेले दगडगोटे, आलेले खाच खळगे, आलेले छोटे छोटे प्रवाह, त्यांचे अडथळे माझ्या वाट्याला आले. मी ते पार करण्यासाठी आता परिश्रम घेतले. हे परिश्रम आणि या अडचणी माझ्या पाठीमागून येणाऱ्या युवकाला येऊ नये म्हणून मी या ठिकाणी पूल बांधतोय. मला वाटतंय काकासाहेबांनी हा जो काय या संस्थांचा पूल उभा केलाय तो पुढच्या अनेक पिढ्यांसाठी उभा केलाय आणि त्याच माध्यमातून आज अनेक विद्यार्थी घडतायत. केवळ बार्शीतच नाही, जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे, देशात नव्हे, तर देशाच्या बाहेरही आज या मातीतून शिकून गेलेले विद्यार्थी आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवतायत. अत्यंत देखणं हे रूप, देखणं अशा अर्थानं की त्यांचं काकासाहेबांचं व्यक्तिमत्व हे निश्चितच सुंदर होतं, परंतु त्याही पेक्षा देखणं होतं ते त्यांचं कर्तृत्व. बोरकरांच्या एका कवितेची आठवण येते. लावण्य रेखा, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुगंधाचे सोहळे. असेच हात देखणे असतात की ज्या हातांना निर्मितीचे डोहळे असतात आणि अशाच हातांच्या माध्यमातून तुमच्या माझ्या सारख्यांच्या आयुष्याचा सुगंधी सोहळा होत असतो. मित्रांनो, काकासाहेबांबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. बार्शीचा इतिहास आपण सर्वजण जाणतो की जगातील एकमेव भगवंताचं मंदिर या शहरामध्ये आहे आणि त्याच मंदिराच्या माध्यमातून आध्यात्मिक क्षेत्रामध्ये बार्शीची उंची वेगळ्या स्तरावरची आहे, वेगळं अस्तित्व आहे. मला वाटतंय तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये देखील असं एक भगवंत आहे की ज्याच्यामुळं आमच्या सगळ्यांच्या आयुष्याला अस्तित्व प्राप्त झालं. तो भगवंत म्हणजेच कैलासवासी काकासाहेब सुलाके. मित्रांनो, जाता जाता लक्ष्मीनारायण बोर्लींच्या खूप सुंदर 4 ओळी आहेत की जगणं सुंदर आहे, मरणं सुंदर आहे. जगणं सुंदर आहे, मरणं सुंदर आहे, जगण्या मरण्यामधलं उरणं सुंदर आहे, उरणं सुंदर आहे. सर्वसामान्य माणसं जन्म घेतात आणि निसर्ग नियमाने मृत्यू पावतात. असामान्य माणसंही जन्म घेतात, निसर्ग नियमाने मृत्यू पावतात, परंतु त्यांचं कर्तृत्व उरत असतं आणि हे उरलेलं कर्तृत्व मोजण्यासाठी वर्ष हे परिमाण अपुरं पडतं. त्यांचं कर्तृत्व मोजण्यासाठी पिढी हे परिमाण वापरावं लागतं. आणि असंच एक व्यक्तिमत्व म्हणजेच कैलासवासी काकासाहेब सुलाके. जाता जाता एक खंत मांडावीशी वाटते की समाजासाठी राबणाऱ्या प्रत्येक माणसाला समाजानं त्या प्रेमातून उतराई होण्यासाठी, त्या कर्तव्यातून त्यांनी केलेल्या कामाचं उतराई म्हणून त्यांना वेगवेगळी बिरुदं दिली. आणि आम्ही अनुभवतो आमच्या आसपास अशी अनेक माणसं आहेत की ज्यांनी समाजासाठी खूप काही केलं आणि त्याची उतराई म्हणून समाजाने त्यांना बिरुद दिली. खरं तर ही माणसं बिरुदाच्याही पलीकडची असतात, परंतु प्रेमातून उतराई होण्याचा एक संस्कार असतो आणि त्या संस्कारातून अनेकांना ज्ञानतपस्वी, शिक्षण महर्षी, कर्मवीर अशी बिरुद दिली. मला वाटतंय काकासाहेबांच्या प्रती आम्ही थोडंसं कमी पडलो. काकासाहेबांना बिरुद देणे एवढी उंची माझी नाही, काकासाहेबांना बिरुद देणे एवढा मी मोठा नाही, परंतु माझी समाज धुरीणींना विनंती आहे की काकासाहेबांना समाज सुधारक अथवा त्यांच्या व्यक्तिमत्वाला शोभल असं एखादं बिरुद द्यावं, तेव्हाच खऱ्या अर्थानं त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान होईल. या ठिकाणी निश्चितच काकासाहेबांच्या आभाळा एवढ्या व्यक्तिमत्वाला मी पुनश्च एकदा अभिवादन करतो
आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.